नमस्कार, मी निधी फूड रेसिपीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्यानिमित्त आज आपण बासुंदी आणि पुरी कशी बनवायची हे पाहणार आहोत. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण बासुंदी बनवणार आहोत. तर बासुंदी बनवण्यासाठी मी 1.5 लिटर म्हशीचे दूध घेतलेले आहे. हे दूध मी आधी गरम केलं होतं, त्यामुळे तुम्ही त्यावरती साई बघू शकता. दूध आपल्याला आटवून घ्यायचे आहे आणि दूध आटवण्यासाठी शक्यतो पसरट भांड्याचा वापर करा, जेणेकरून ते लवकर आटले जाईल. बासुंदी बनवण्यासाठी म्हशीचे किंवा मग फुल क्रीमवालं दूध घ्या, जेणेकरून ते लवकर दाटसर होईल. पण तुम्हाला जर का दूध आटवून घेण्यासाठी पुरेसा वेळ नसेल तर तुम्ही 2 ट्रिक वापरू शकता. अर्धा लिटर दुधामध्ये 1 ब्रेड मिक्सरला लावून तो ब्रेडचा चुरा दुधामध्ये मिक्स करून घेऊ शकता. त्यामुळे दूध लवकर दाटसर होईल. आणि दुसरी ट्रिक म्हणजे अर्धा लिटर दुधामध्ये 1 वाटी दूध पावडर मिक्स करून घेतलात की दूध लवकर दाटसर होईल. दूध गरम होत असताना तुम्हाला सतत मिक्स करत राहावं लागेल, म्हणजे दुधावरती जी काही साई येईल ती दुधामध्ये मिक्स होऊन दूध दाटसर होईल. फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. दुधाचे पदार्थ बनवण्यासाठी शक्यतो एक वेगळं भांडं ठेवा. ज्या भांड्यामध्ये आपण तिखट पदार्थ बनवतो त्या भांड्यातच जर का गोड पदार्थ बनवले तर त्या पदार्थाला थोडीशी चव वेगळी येऊ शकते. त्यामुळे तुम्ही पाहिलं असेल, मी शक्यतो दुधाचे पदार्थ बनवत असताना हे साधारण पॅन वापरते. आता दूध गरम होत आलेलं आहे. आपण काही केसरचे धागे घेतलेत. या केसरच्या धाग्यामध्ये हे गरम दूध घालूया, जेणेकरून केसरचा चांगला रंग उतरेल. पण जर का तुमच्याकडं केसर नसेल तर बासुंदीला हलकासा असा पिवळा कलर आणण्यासाठी तुम्ही हळद देखील वापरू शकता. आणि हळद वापरल्यामुळे बासुंदीची चव अजिबात बिघडणार नाही आहे. आणि तुम्ही पाहू शकता दूध बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. आता यामध्ये आपण जे केसर दुधामध्ये मिक्स करून ठेवले होते ते घालूया. यामुळे बासुंदीला खूप छान कलर येईल. आणि त्यामध्ये आता मी अर्धा चमचा वेलची पावडर घातली. मिक्स करून घेऊया. यापेक्षाही दूध आपल्याला अजून आटवून घ्यायचे आहे, तर आपण मिक्स करत राहूया. दूध आपलं बऱ्यापैकी आटवून आपण घेतलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता एवढी जाड आपल्याला बासुंदी पुरेशी आहे. थंड झाल्यानंतर ते अजून दाटसर होईल. यामध्ये मी 3 चमचे साखर घालते. बासुंदी तुम्हाला किती गोड ठेवायची आहे त्यानुसार साखरेचे प्रमाण कमी जास्त ठेवू शकता. आणि दूध आटवून घेतल्यानंतर साखर वापरायची. तुम्ही जर का सुरुवातीला वापरलात तर बासुंदी प्रचंड प्रमाणात गोड होईल. साखर विरघळेपर्यंत आपण ही बासुंदी मिक्स करूया. मस्त दाटसर अशी झालेली आहे आणि केसर वापरल्यामुळे कलर खूप सुंदर आलाय. आता मी फ्लेम बंद करून घेते. आणि फ्लेम बंद करून घेतल्यानंतर जोपर्यंत ती रूम टेम्परेचरवर येत नाही तोपर्यंत मिक्स करत राहूया, जेणेकरून त्यावरती दाटसर असा थर जमा होणार नाही. पुरी बनवण्यासाठी एका बाउलमध्ये मी 2 वाट्या गव्हाचे पीठ घेते आणि हे पीठ मी चाळून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. त्यानंतर अर्धा चमचा ओवा. ओव्यामुळे पुरीला खूप छान चव येते. पीठ आपण मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून सर्व पिठामध्ये मीठ मिक्स होईल. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचे. पाणी थोडं थोडं आपल्याला वापरायचे आहे. हे पीठ आपण चपातीसाठी जेवढी कणिक पातळ मळतो तेवढी पातळ मळून घ्यायची नाही आहे. जर का तुम्ही कणिक पातळ मळून घेतलात तर पुरी मऊ तर होईल पण ती फुगणार नाही. त्यामुळे चपातीसाठी जेवढं आपण कणिक पातळ मळून घेतो त्यापेक्षा थोडंसं टाईट आपल्याला मळून घ्यावं लागेल, म्हणजे पुरी चांगली फुगेल. पीठ मळून घेतल्यानंतर त्यावर आपण 2 चमचे तेल घालतोय. तेल घातल्यानंतर पुन्हा नीट मळून घ्यायचे हे पीठ.
अशा पद्धतीने मळून घेतलेल्या पिठाचा आपण गोळा तयार करून घेणार आहोत आणि हे मळलेलं पीठ आपल्याला 15 मिनिटासाठी असेच ठेवून द्यायचे आहे। तर त्यावरती मी वाटी ठेवते। 15 मिनिटानंतर पीठ व्यवस्थित सेट झालेलं आहे। आता ह्याचे आपण गोळे तयार करून घेणार आहोत। तर चपाती बनवण्यासाठी आपण जेवढा गोळा घेतो त्यापेक्षा थोडासा मोठा घ्यायचा, तुम्ही पाहू शकता। गोळे मी तयार करून घेतलेले आहेत। आता तयार केलेल्या गोळ्याची पोळी एका प्लेटमध्ये मी पीठ घेतले, त्या पिठामध्ये तो तयार केलेला गोळा वळून घ्यायचा आणि ह्याची आपण आता पोळी लाटून घेणार आहोत। तर पोळी लाटताना खूप जास्त जाड ठेवू नका किंवा एकदम पातळही नको, मध्यम जाडसर अशी आपल्याला लागेल। एक डब्याचं मी झाकण घेतले आणि ह्या झाकणाने आपण पोळी कट करून घेणार आहोत। हे अशा पद्धतीने तुम्ही करू शकता, नीट आकार येईल यामुळे पुरीला। आता या पुऱ्या मी ताटामध्ये काढून घेते। अशा पद्धतीनेच आपल्याला बाकीच्या पुऱ्या करून घ्यायच्या आहेत। एवढ्या जाडसर अशा लागतील। पुऱ्या मी तयार करून घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला आता तळून घ्यायच्या आहेत। तर तेल मी व्यवस्थित गरम करून घेतलेलं आहे। यामध्ये अलगद एक एक पुरी सोडूया। तेल नीट गरम पाहिजे। पुरी तुम्ही तेलामध्ये टाकल्यानंतर तेलाचे बुडबुडे यायला पाहिजे। हे बघा, पुरी कसली मस्त टमटमीत फुगलेली आहे। जर का थंड तेलामध्ये तुम्ही पुरी सोडलात तर ती फुगणार नाही। प्लेटमध्ये काढून घेते। अशा पद्धतीनेच आपण बाकीच्या पुऱ्या देखील तळून घेऊया आणि सगळ्या पुऱ्या टमटमीत फुगलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता। दोन्ही रेसिपी आपल्या आजच्या तयार झालेल्या आहेत। प्लेटमध्ये आपण काढून घेऊया। तर सगळ्यात आधी मी पुरी ठेवते आणि आजच्या ह्या दोन्ही रेसिपी तुम्ही घरी ट्राय करून पहा। तुमच्या कमेंट्स मला कळवा। चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा। शेजारच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवरती ज्या रेसिपीज अपलोड होत असतात त्या तुम्हाला पाहता येतील। भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये। धन्यवाद।